या संवादाचे स्वरूप विचाराशी संबंधित असे आहे. विचार ही फार मोठी शक्ती आहे. प्रत्येकाला विचार करण्याचे सामर्थ्य लाभलेले आहे. हे सामर्थ्य जे लाभलेले आहे, या सामर्थ्याच्या आधारावर एकाने आपली उत्तुंग अशी प्रगती केलेली आहे. विचाराच्या शक्तीमुळे साधारण माणसं सुद्धा, साधारण व्यक्ती सुद्धा यशाच्या शिखरावर पोहोचलेली दिसून येतात. विचार ही शक्ती आहे असं म्हणत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की विचार आपण ज्यावेळी करत असतो त्यावेळी तो विचार प्रगतीचा असला पाहिजे. स्वतःच्या प्रगतीचा विचाराबरोबर समाजाची प्रगती, इतराला विकसित करण्याची विचार प्रवृत्ती ही देशाच्या विकासाला पोषक असते. देशाचा विकास सुद्धा विचाराच्या आधारेच करावा लागतो. विचाराच्या आधारेच विकासाची सर्व स्वरूप पुढे येतात. विकास स्वरूप विचाराच्या आधारे पुढे येत असताना हे सुद्धा आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे, ज्या देशातील शाळेतील बालकांच्यावर, शाळेतील विद्यार्थ्यांच्यावर गुरुजींच्याकडून विचार करण्यासाठी जी चालना दिली जाते, संस्कार केले जातात, ते विचारसुद्धा राष्ट्र विकासास पोषक आहेत. राष्ट्रातील शाळेतील विद्यार्थ्यांचे भविष्य याच विचाराच्या आधारे घडविले जाते. उद्या तेच विद्यार्थी या राष्ट्राचे जबाबदार घटक बनतात, राष्ट्राला घडवतात, राष्ट्राच्या विकासाची उंची वाढवतात, राष्ट्राचा विकास वेग जातो आणि राष्ट्राचा विकासाचा टप्पा हा उत्तुंग शिखराकडे जातो. ही विचाराची शक्ती आहे. आपण समजून घेऊया विचाराचे मोल कसे आहे. जीवन जगत असताना अनेक वाईट अनुभव जीवनामध्ये येत असतात. अशा वेळी व्यक्ती उदास होऊन जाते, खचून जाते, नेस्त नाबूद होऊन जाते. परंतु यावेळी जर तो विचार करून विचाराच्या आधारे शून्यावर आलेले जीवन पुन्हा प्रगतीकडे नेण्याचा तो विचार करू लागला तर निश्चितपणाने त्याला यश मिळतं. एखादा पक्षी आकाशामध्ये त्याला उडायचा असेल तर पंख हलवल्याशिवाय त्याला गगन भरारी घेता येत नाही, याची जाणीव जर आपण ठेवली आणि आपल्या व्यक्तिमत्वाला विचाराची पंख लावली आणि विचाराच्या या पंखाच्या आधारे आपण जर आपल्या स्वतःच्या विचाराने प्रगतीकडे जाऊ लागलो, निश्चित आपली प्रगती होईल, राष्ट्राची प्रगती होईल. आतापर्यंत या विश्वामध्ये जे जे थोर व्यक्ती झाले ते विचाराच्याच आधारे झाले. याच्या पुढेही या विश्वामध्ये थोर व्यक्ती होणार आहेत, विचाराच्याच आधारे होणार आहेत. विचार हाच मूलभूत असा जीवन गाभा आहे. विचार हाच जीवनाचा अविभाज्य घटक आहे. यासाठी विचाराच्या आधारे आपण स्वतः प्रगतीकडे वाटचाल करू लागलो तर निश्चित आपल्या जीवनामध्ये एक दिवस सुखाचा येईल. आपल्या मनाला एक शांती मिळेल, एक समाधान मिळेल. आपल्या विकासाबरोबर इतरांचा विकास होईल, राष्ट्रांचा विकास होईल आणि विचार हाच एक मौल्यवान देणगीच्या स्वरूपात आपल्याला मिळालेला आहे. त्याचा उपयोग करून आपलं जीवन सर्वांगीण सुंदर करावं, आपलं जीवन उत्तुंग यशाकडे न्यावं, आपलं जीवन सर्वांना अभिमान वाटेल असं बनवावं, आपलं जीवन सर्वांनी प्रेरणा घ्यावी असं बनवावं, असा हा विचार आपण अंगीसात करावा. आज एवढंच बोलू, बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया आणि थांबूया.